लागे मौसम अब लवली, जिंदगी बबली बबली, सपने कर लूं क्लेम, #प्रेम, दोस्ती वाली फ्रेंड, #प्रेम. असं बनपाव झालाय गालांचा. गालगंधर्व कुठला. रात्री जरा जवळ जावं तर यांचं डोकं दुखतं. माझा जर रोमॅन्सचा मूड असेल ना तर हा बियर पिऊन टुन्न. ज्या दिवशी मॅच असते ना बरोबर त्याच दिवशी तिला शॉपिंग करायचं असतं. बायको महत्वाची की मॅच. माझी विठ्ठलाला काय बोलायचं नाही. त्याच्यामुळे आज आपला संसार चांगला चाललाय, कळलं. चांगलं चाललं तर देवामुळं आणि वाईट चाललं तर पती देवामुळं. भर आज हुरहुरणाऱ्या सायन्स वाले पोलीसच्या नादी नका लागू, कळलं का. तुम्ही त्यांच्याकडे लवशिप मागाल आणि ते तुमच्याकडे मार्कशीट मागतील. बाजूला हात हात तर लावून दाखव तिला.